आशाताईंचं गाणं फिल्ममध्ये नव्हतं, म्हणजे माझं नेहमीच असं होतं की फिल्मचं की सॉन्ग बनतं सगळं फिल्म झाल्यावर बनतं, तर या वेळेचे तसंच आहे. या फिल्ममध्ये स्क्रिप्टेड दोन गाणी होती जी आदर्श गायला आहे, आणि नंतर मला राहुल सरांनी सांगितलं की आपण एक गाणं करूया जे फिल्मचं मोंटाज असणार आणि त्याच्यावर फिल्मचे बराचसा पोर्शन म्हणजे स्क्रीन प्लेचं गाणं आहे पुढे सरकेल. म्हटलं ठीक आहे करूया. मग आम्ही एकच इनिशियल चाल बनवली आणि मंदारने लिहिली ती, आणि नंतर त्यांनी एक बॉम्ब टाकले की आपण काम करू गाणं आशाताईंकडनं जाऊ. म्हटलं बापरे, आशाताई म्हणजे मला अशक्य वाटत होतं. पण बेसिकली आशाताई आणि मी आमच्यामध्ये जी जनरेशन गॅप आहे, जवळ तर 2-3 डिकेडची जनरेशन गॅप आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत काम करतानाचा अनुभव खरंच वेगळा होता. त्यांच्यासोबत काम करताना त्यांचे पद्धत वेगळी आहे काम करण्याची, आणि आत्ताच्या संगीतकारांची पद्धत वेगळी आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्यासोबत काम करणं सर्वात पहिले तर चालीच्या चाल जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा ऐकवली तर त्यांना त्या चालीबद्दल काही वाटतच नव्हतं, कारण की ती आत्ता पण ज्या लेवलला स्क्रॅच करतो, म्हणजे आपण काहीतरी एका छोट्या रिदमवर गाणं करतो आणि स्क्रॅच पण पाठवतो, त्यांना ते कळत नव्हतं. कारण त्यांना पूर्ण लाईव्हची सवय ना, सगळं त्यांना रेकॉर्डेड असतं आणि सगळं कम्प्लीट गाण्याची सवय. ते मला बोलले की मला जरा वेळ दे, मला हे जज करता येत नाही आहे आणि कसं शूट होणार. म्हटलं गाणं शूट झालेलं आहे. ते बोलले की शूट झालेलं आहे गाणं. म्हटलं होय गाणं शूट झालेलं आहे. तर मग कसं आहे म्हणे हे कसं असणार, मला रेफरन्सेस सांग वगैरे वगैरे, असं बरंच आमचं 2-3 मीटिंग झाल्या. त्याच्यानंतर फायनली अशा तर येऊन गायल्या, आणि गायल्यावर त्यांनी जो काही होमवर्क केला होता, म्हणजे बसून मला जे हजारो प्रश्न विचारले होते ते 100% उतरलेले आहे. आता बघूया काय होतं. सध्या तरी मला असं वाटतं की ही एकमेव अशी फिल्म असावी ज्याच्यामध्ये एकच संगीतकार आहे, जो खूप महत्त्वाचा टप्पा आहे. मी माझ्या बरेच मित्रांना मिस करतो, त्याच्यामध्ये मित्रा जे आहे माझ्यासोबत नेहमी असतो, आम्ही सोबत म्युझिक करतो, म्हणजे वेगवेगळं करतो पण सेम फिल्मला असतो. तर अमितला मिस करतो, हा एक पॉईंट झाला. दुसरा पॉईंट म्हणजे या फिल्ममध्ये टोटल 3 गाणी आहे, तर त्याच्यापैकी मुळात पहिल्याचं ठरलं की सगळीच गाणी ही आदर्श गाणार. त्याचं कारण असं की या फिल्मचा जॉनर जो आहे हा आत्ता रेग्युलर चालू असेल, कुठलं लव्ह सॉन्ग नाही याच्यामध्ये, कुठलं सॅड सॉन्ग नाही आहे. आपण याला एक फोक कल्ट म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये एक वेगळी घटना घडत असते गाण्यामध्ये. त्याच्यामुळे हा नवीन जॉनर आहे, आणि रस्टिक व्हॉइस असणारा आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव आता आघाडीचा सिंगर म्हणजे आदर्श आहे. त्याच्यामुळे आमचं हे पण स्क्रिप्टेड होतं की सगळी गाणी आदर्शकडनं गाऊन घ्यायची, आणि त्याच्यापैकी जे आदर्शनी पहिलं गाणं गायलं दहीकाला, जे गुरु ठाकूरांनी लिहिलेलं आहे, सुपर्ब लिहिलेलं आहे, त्या गाण्याचा कुठलाही जॉनर नाही आहे. म्हणजे ते गाणं तुम्हाला लव्ह सॉंगमध्ये किंवा कशा कुठल्याही जॉनरमध्ये मोडीत काढू शकत नाही तुम्ही. तर त्या गाण्याबद्दल मला फार कुतूहल आहे आणि विश्वास पण त्या गाण्यावर. याच्या व्यतिरिक्त अजून एक फिल्मचं गाणं आहे, ते पण एक ते खूप सिच्युएशनल गाणं आहे, म्हणजे फिल्मचा ज्यावर अख्खा क्लायमॅक्स घडतो. म्हणजे असं मला वाटतं मराठीमध्ये खूप कमी होतं की गाण्यावर फिल्मचा क्लायमॅक्स असतो, हे ते गाणं आहे, ते पण आदर्शनी गायलं आहे. थँक्यू.